हाय फ्रेंड्स, मी दुर्गेश मकवान. वेलकम बॅक टू अनअकॅडमी लाईव्ह यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मागच्या वीकमध्ये मी एक व्हिडिओ टाकलेला होता यूट्यूबवर, याच चॅनलवर, ज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये जो काही मार्कांमध्ये बदल केलेला होता, त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी एक शंका उपस्थित केलेली होती की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची MPSCची ही निगेटिव्ह मार्किंग पद्धत कशा संदर्भात असणार आहे. कारण ॲज इट इज आपल्याला माहित आहे की आपण पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, राज्यसेवा परीक्षा, राज्यसेवेची मुख्य परीक्षा या प्रत्येक घटकासाठी निगेटिव्ह मार्किंगच्या पद्धतीमध्ये थोडाफार मार्कांमध्ये नॉमिनल चेंजेस होत असतो. बट तो चेंजेस काय आहे, तो चेंजेस समजून घेण्यासाठी, तो बदल समजून घेण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण असा एक पॉइंट बघणार, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पद्धत कशा पद्धतीने काम करते, हाऊ निगेटिव्ह मार्किंग वर्क्स, या अनुसरून मी आज तुमच्यासमोर हा पॉइंट क्लिअर करणार आहे. यामध्ये सर्वात अगोदर आपण बघणार की महाराष्ट्र लोकसेवा आयोग आपल्याला निगेटिव्ह मार्किंगच्या तत्वाच्या संदर्भात काय एक्सप्लेन करतो. सुरुवात एकदा बघूया. आयोगाने काय सांगितलेलं आहे निगेटिव्ह मार्किंगच्या संदर्भामध्ये, ज्यावेळेस प्रश्नपत्रिकांचं मूल्यांकन होत असतं, मार्क्स काउंट केले जात असतात, त्यावेळेला जे काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करत असतो एक्झाम मध्ये, प्रिलिम मध्ये असेल, मेन्स मध्ये असेल, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन एक्झाम असेल, त्यामध्ये बघा उत्तरपत्रिकांचं मूल्यमापन केलं जात असतं, मूल्यांकन केलं जात असतं. त्यावेळेला फक्त तुमचे जे काही परफेक्ट आन्सर्स असतात, योग्य उत्तर असतात, त्या योग्य उत्तरांनाच तुम्हाला गुण दिले जात असतात. राईट. दुसरी गोष्ट, आता योग्य उत्तरांना गुण दिले, मान्य. त्यानंतर प्रत्येक 4 उत्तर चुकले की तुमच्या एका मिळालेल्या प्रश्नाचे गुण जे असतात ते तुमच्या एकूण योग्य आलेल्या उत्तरांमधून वजा केले जाणार. म्हणजे तुमच्या एकूण गुणांमधून वजा केले जातील. किती? जवळपास तुमचे 4 चुकीच्या उत्तरांसाठी एका प्रश्नाचे गुण. त्यानंतर दुसरं एक्सप्लेनेशन सांगितलं. आता पहिलं जे स्टेटमेंट आहे हे तुम्ही कंबाईन म्हणजे PSI एक्झाम जी आहे किंवा PSI-STI सोबतच ASO एक्झाम जी आहे, तर या ASO एक्झामसाठी हे तत्व लागू होतं. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे राज्यसेवेची पूर्व परीक्षा. आता राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला मुख्य माहिती काय पाहिजे आहे की प्रश्नपत्रिका क्रमांक 1 मध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी आणि प्रत्येक प्रश्नपत्रिका दुसरी जी आहे म्हणजे जो आपला GSचा पेपर आणि दुसरा पेपर आहे तो म्हणजे CSATचा पेपर, या दोघही पेपरमध्ये तुम्हाला एक बघायला मिळेल की एक पॉइंट सोडून द्यायचा, तो म्हणजे डिसिजन मेकिंगचा आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा. यासाठी निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त CSAT मध्ये जे उरलेले जे काही इतर प्रश्न असतील किंवा इतर क्वेश्चन्स असतील, त्याच्यासाठी प्रत्येक चुकीच्या उत्तरामागं, लक्षात घ्या, प्रत्येक चुकीच्या उत्तरामागं 1/3 गुण वजा केले जाणार. म्हणजेच काय, तर प्रत्येकी 3 प्रश्न जर तुमचे चुकले तर एका प्रश्नाचे गुण त्या ठिकाणी वजा होतील. तिसरी गोष्ट, राज्यसेवेची मुख्य परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला जो बदल दिलेला आहे तो बदल असं सांगतो की प्रत्येक 3 चुकीचे तुम्ही उत्तर दिले की तुमच्या एका प्रश्नाचे गुण जे आहेत हे मिळालेल्या मार्कांमधून वजा केले जातील. आणि चौथा ऑप्शन, चुकीच्या उत्तरामागे गुण वजा करण्याच्या संदर्भात जो काही निर्णय असतो तो आयोगाने घेतलेल्या निर्णयाशी संबंधित असेल, आयोगाचा निर्णय तिथे फायनल असेल. मग हे तत्व काम कसं करतं, निगेटिव्ह मार्किंगचं प्रोसिजर जर आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला तर ते कसं असेल. पहिला पॉइंट लक्षात घ्या. आता येणारी कंबाईन एक्झाम तुम्ही देणार आहात PSI-STI आणि ASO साठी, तर या पूर्व परीक्षेमध्ये कशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग असेल हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे पेपर झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस तुमचे मार्क्स काउंट करतात त्यावेळेस तुम्हाला ते जमणं व्यवस्थित असलं गरजेचं आहे. आता समजून घ्या, लक्षात घ्या. पहिला पेपर आपला या ठिकाणी प्रिलिमचा होतो. प्रिलिम मध्ये तुम्हाला 100 प्रश्न विचारले जातात आणि त्यासाठी गुण असतात ते 100. पूर्व परीक्षेमध्ये काहीही बदल करण्यात आलेला नाही, त्यामुळे ॲज इट इज पहिले ज्या पद्धतीने 100 प्रश्न 100 गुण, या पद्धतीने आपला पूर्व परीक्षेचा पेपर होणार. यामध्ये निगेटिव्ह मार्किंगचं तत्व काय सांगितलेलं आहे आयोगाने की प्रत्येक 4 चुकीचे उत्तर तुम्ही दिले तर तुमच्या एका प्रश्नाचे गुण जे आहेत हे या ठिकाणी एकूण गुणांमधून वजा केले जातील. म्हणजे एक्झॅक्टली ही प्रोसिजर काम कशी करेल. आता उदाहरण घेऊ की एखाद्या विद्यार्थ्याने समजा 100 प्रश्न होते, 100 प्रश्नांपैकी त्याने फक्त 80 प्रश्न सोडवले, 80 प्रश्न सोडवले, त्याच्यानंतर त्या 80 पैकी त्याचे बरोबर आलेले क्वेश्चन्स होते ते म्हणजे 60. म्हणजे त्या विद्यार्थ्याला एकूण मिळालेले मार्क्स किती, इथे समजूया आपण 60 प्रश्न बरोबर आले, 60 मार्क त्याला मिळाले. पण सोबत त्याने 20 प्रश्न चुकीचे सॉल्व्ह केलेले आहेत, 20 प्रश्नांची उत्तरं त्याची चुकीची आलेले आहेत. त्याच्यामुळे या 20 प्रश्नांना अनुसरून प्रत्येकी 4 प्रश्नामागे त्याचा 1 गुण वजा होणार.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता 20 गुणिले 0.25, कारण आता एका मार्कासाठी 4 प्रश्न म्हणजे रेशो आला तुमचा 0.25. त्याच्यामुळे तुमचे 20 प्रश्नांसाठी 0.25 ने गुणाकार करायचा, तुमचे 5 मार्क्स हे उत्तर येतं. म्हणजे तुमच्या 66 मार्कांमधून तुमचे हे 5 मार्क वजा होऊन तुम्हाला एकूण मार्क्स किती मिळाले? 55 मार्क. लक्षात येते? ही झाली निगेटिव्ह मार्किंग पद्धत कंबाईनच्या पूर्व परीक्षेला अनुसरून, ज्यामध्ये तुम्ही जे प्रश्न सॉल्व्ह करतात त्याचे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नुसार तुमचे एकूण मिळालेले मार्कांमधून निगेटिव्ह मार्क्स वजा होतील आणि तुमचे टोटल मार्क्स जे असतील ते म्हणजे 55. लक्षात येते? मग आता या सिच्युएशन मध्ये आपण रिस्क कुठे घेऊ शकतो? आता बघा, पूर्ण प्रश्नांमध्ये आता तुम्ही 80 प्रश्न सॉल्व्ह केले, याच्यामध्ये जर समजा तुम्हाला 10 प्रश्न असे वाटत असतील, 10 प्रश्नांपैकी 5 प्रश्न 2 भाग करायचे. 5 प्रश्न असे की ज्याचं उत्तर आपल्याला 4पैकी काहीच माहित नाहीये, आणि 5 पैकी असे प्रश्न की ज्याचे 2 उत्तर आपल्याला माहिती आहे, एकतर ए असेल किंवा बी असेल किंवा सी असेल किंवा डी असेल, कोणताही ऑप्शन समजून घ्या. मग तुम्ही या प्रश्नांमध्ये रिस्क घेऊ शकतात. रिस्क घेतली, या 5 प्रश्नांपैकी जर समजा तुमचे 2 प्रश्न बरोबर आले तर तुम्हाला 2 गुण मिळणार, आणि या 5 प्रश्नांपैकी जर तुमचे 4 चुकले आणि 1 बरोबर आला तरी तुमचा स्कोर ॲज इट इज मेंटेन राहतो. पण जर समजा या 4-5 प्रश्नांपैकी जर तुमचे 2 प्रश्न बरोबर आले तर तुमचे 2 इथे ऍड होतील आणि प्लस 3 चुकलेले आहेत आणि पहिलेचे चुकलेले हे 23, म्हणजे तुमचे जे काही स्कोर इथे होईल तर तुम्हाला इथे बोनस पॉईंट, म्हणजे जे काही मार्क्स तुमचे बरोबर येत असतात त्याचा तुम्हाला एक बोनस पण मिळत असतो. म्हणजे काय, तुम्ही ज्यावेळेस रिस्क घेऊन ते क्वेश्चन सोडवतात, ज्यावेळेस तुम्हाला 50-50 चान्सेस असतात की ए बी बरोबर आहे की बी बरोबर आहे, त्यावेळेलाच मात्र ते स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो करू शकतात. त्यानंतर कंबाईनच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं, मेन्स एक्झाम, मुख्य परीक्षा. आता मुख्य परीक्षेमध्ये बदल करण्यात आला. बदल काय केला की जे अगोदर 100 मार्काचे पेपर होते GS1 आणि GS2, तर तेच पेपर आता तुम्हाला बघायला मिळतील पेपर 1 आणि पेपर 2 200 मार्कांसाठी. म्हणजे काय, तर प्रत्येक पेपर, ज्यामध्ये पेपर 1 पण असेल आणि पेपर 2 पण असेल, प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न असणार आहे 100, मार्क असणार आहे प्रत्येक पेपरला 200. म्हणजे मुख्य परीक्षा तुमची PSI-STI ची जी होते ती म्हणजे 400 गुणांची तुमची मुख्य परीक्षा. मग आता या 400 गुणांच्या मुख्य परीक्षेच्या संदर्भामध्ये निगेटिव्ह मार्किंग काम कशी करेल? ॲज इट इज 4 प्रश्न चुकले की तुमचा 1 गुण या ठिकाणी वजा होणार तुम्हाला मिळालेल्या एकूण गुणांमधून. दुसरी गोष्ट, आता इथे फॉर एक्झाम्पल जर समजून घ्यायचं राहिलं तर कसं, 4 प्रश्न चुकले की 1 जाणार, म्हणजे इथे रेशो अजून पण तुम्हाला बघायला मिळेल 0.25 असा तुम्ही विचार करणार, पण इथे 0.25 होत नाही, कारण इथे एका प्रश्नाचे गुण झालेले आहेत 2. एक प्रश्न सॉल्व्ह केला की तुम्हाला 2 गुण मिळणार, म्हणून 4 चुकले तर त्या ठिकाणी तुमचे 2 गुण मायनस होणार. लक्षात येते? एक उदाहरणाच्या दाखल समजून घ्या. आता 100 प्रश्न आहेत, एखाद्या विद्यार्थ्याने प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत 80 प्रश्नांपैकी त्या विद्यार्थ्याचे बरोबर आलेले प्रश्न आहेत ते म्हणजे 60. मग 60 मार्क, 60 क्वेश्चन गुणिले 2 म्हणजे त्याला मार्क्स किती मिळाले? 120 मार्क मिळाले. राईट, 120 मार्क मिळाले. पण आता या 80 प्रश्नांपैकी 60 बरोबर आले आणि 20 चुकले, तर मग निगेटिव्ह मार्किंग कशी काम करेल? या ठिकाणी 20 प्रश्न गुणिले अर्धा मार्क, कारण अर्धा मार्क ज्यावेळेस 4 करणार त्यावेळेस एका प्रश्नाचे गुण तुमचे मायनस होतात, त्यामुळे 20 गुणिले 0.50 म्हणजे तुमचे इथे झाले 10 मार्क्स. म्हणजे तुम्हाला हे जे 120 मार्क मिळाले याच्यातून तुमचे हे 10 मार्क वजा होऊन तुमचा स्कोर आला 110 मार्कांचा. मेन्स एक्झाम मध्ये तुम्हाला एका प्रश्नाचे गुण म्हणजे 2 गुण आहेत हे तत्व लक्षात ठेवा. म्हणजे तुमचे 4 प्रश्न चुकले की तुमचे 2 गुण वजा होणार, हे या ठिकाणी ॲज इट इज लक्षात ठेवायचे. त्यानंतर राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेच्या संदर्भात लक्षात घ्या. आता राज्यसेवेची पूर्व परीक्षा आपल्याला माहित आहे, GS1 GS2 म्हणजे CSAT असे 2 पेपर होत असतात पूर्व परीक्षेसाठी. पहिल्यांदा आपण GS1च्या संदर्भात बघूया, कारण GS1 मध्ये 100 प्रश्नांसाठी गुण असतात ते 200. CSAT मध्ये वेगळं आहे, CSAT मध्ये 80 प्रश्न असतील आणि 80 प्रश्नांसाठी गुण असतील ते म्हणजे 200. त्यामुळे पहिल्यांदा आपण CSATच्या ऐवजी GS समजून घेऊया पेपर 1च्या संदर्भात. पेपर 1 काय सांगतो की पेपर 1 मध्ये तुम्हाला 100 प्रश्न येणार आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेला, त्याच्यासाठी गुण असणार आहेत ते म्हणजे 200 गुणांसाठी. आता या तत्वामध्ये निगेटिव्ह मार्किंग कसं काम करेल इथे थोडासा डिफरंट आहे. अगोदर कंबाईनसाठी 4 चुकले की 1 मार्क जाणार, पण राज्यसेवेसाठी तुमच्या प्रत्येक 3 चुकीच्या उत्तरांसाठी तुमच्या एका प्रश्नाचे गुण वजा होणार तुम्ही मिळवलेल्या एकूण गुणांमधून.
लक्षात येते, एकूण गुणांमधून तुमचे 3 चुकले तर एका प्रश्नाचे गुण वजा होतील, म्हणजे काय, तुमचे 2 मार्क्स त्या ठिकाणी वजा होतील. मग इथे रेशो काय येतो आता लक्षात घ्या, एका प्रश्नाचे गुण 2, मग या ठिकाणी 3 चुकले तर एकाचा रेशो किती आला, 0.66. म्हणजे एक प्रश्न चुकला की समजून घ्यायचं तुमचे 0.66 गुण वजा झाले, म्हणजे तुमचे 3 चुकले म्हणजे तुमचे 2 मार्क वजा झाले असं समजायचं. आता लक्षात घ्या, एखाद्या विद्यार्थ्याने समजा या 100 प्रश्नांपैकी अटेम्प्ट केलेला आहे 80 प्रश्न, 80 प्रश्नांपैकी अटेम्प्ट करून त्याचे बरोबर आलेले प्रश्न होते 60. मग आता या 60 नुसार त्याचे मार्क किती झाले, 2 मार्काला एक प्रश्न आहे लक्षात घ्या, त्याच्यामुळे त्याचे मार्क्स झाले 120. बट 60 सॉल्व्ह करत असताना त्याने 20 प्रश्न चुकले, म्हणजे या 20 प्रश्नांच्या संदर्भात एका प्रश्नाचा चुकल्यामुळे त्याचा मार्क किती मायनस होतील, 0.66. म्हणजे 20 गुणिले 0.66 त्याचे एकूण वजा किती होतील, 13.20 गुण जे आहेत हे त्याने मिळवलेल्या 120 मधून वजा होतील आणि त्याचा फायनल स्कोर येईल तो म्हणजे 106.8 मार्क. कारण जो निगेटिव्ह मार्किंगमुळे त्याचा जो स्कोर आलेला होता अगोदरचा, त्याचे बरोबर आलेले प्रश्न, या बरोबर आलेल्या उत्तरांमधून किंवा बरोबर आलेल्या स्कोर मधून त्याचा निगेटिव्ह वजा होईल आणि 106.8 हा त्याचा पूर्व परीक्षेच्या GS1 चा स्कोर असेल. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचे मार्क्स व्यवस्थित पद्धतीने काढत चला, बारकाव्याने काढत चला. त्यानंतर सीसॅटच्या बाबतीमध्ये थोडासा डिफरन्स बघायला मिळतो आपल्याला. सीसॅट काय सांगतो की इथे मात्र तुम्हाला प्रश्न संख्या जी असणार आहे, प्रश्न संख्या असेल ती म्हणजे 80 आणि 80 या प्रश्नांसाठी तुम्हाला गुण दिलेले आहेत ते म्हणजे 200. आता इथे थोडंसं किचकट वाटतं, बट लक्षात घ्या इथे एका प्रश्नाचे जे गुण आहेत ते म्हणजे तुम्हाला 2.5 मार्क. एका प्रश्नाचे गुण 2.5 मार्क्स आहेत आणि त्यामध्ये प्रत्येक 3 उत्तर जर तुमचे चुकले तर तुमचे एका प्रश्नाचे गुण वजा होतील. म्हणजे समजा तुमचे 3 प्रश्न जर चुकले तर तुमचा 2.5 मार्क वजा होणार. मग इथे एका प्रश्नाचे गुण जे येतात त्या एका प्रश्नाचे गुण 2.5 आणि 3 प्रश्नांचे रेशो जर आपण काढला तर तो येतो 0.83. म्हणजे निगेटिव्ह मध्ये तुमचा एक प्रश्न जर चुकला तर एका प्रश्नाच्या मुळे तुमचे 1.83 गुण त्या ठिकाणी वजा होऊन जातील. आता याच्या संदर्भात थोडंसं एक्झाम्पल बघूया. इथे 80 प्रश्न आहे, 80 प्रश्नांपैकी एखाद्या विद्यार्थ्याने समजा 70 प्रश्न सॉल्व्ह केले. 70 प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर जर समजा त्याचे बरोबर आलेले प्रश्न होते ते म्हणजे 55, 70 पैकी त्याचे 55 क्वेश्चन बरोबर आले. 55 गुणिले 2.5 मार्क म्हणजे त्याचा स्कोर आला 137.5 मार्क. लक्षात येते, कारण एका प्रश्नाला 2.5 गुण आहे म्हणून त्याचे स्कोर आलेला आहे 137.5. पण हे स्कोर आलेला असताना त्याचे चुकलेले किती आहेत, 15. मग इथे सुद्धा 15 गुणिले 0.83, कारण एका प्रश्नाचे गुण किती, या ठिकाणी बघा निगेटिव्ह मध्ये 3 चुकले तर एक प्रश्नाचे गुण जाणार. मग इथे लक्षात घ्यायचंय की 3 चुकले तर 1 जाणार, म्हणजे हा रेशो पकडायचा आणि 15 गुणिले 0.83 म्हणजे त्याचे मार्क्स किती वजा होतील, 12.45. म्हणजे त्याने मिळवलेल्या 137.5 मधून 12.45 ज्यावेळेस वजा होतील तर त्याचा स्कोर येईल तो म्हणजे 125.5 मार्क. अशा पद्धतीने तुम्ही सीसॅटची निगेटिव्ह मार्किंग बघायची आणि ही अधिकृत माहिती आयोगाच्या संकेतस्थळावर आहे. मी जी पहिली स्लाइड तुम्हाला दाखवली होती त्याच पद्धतीनुसार. पुढची एक स्ट्रॅटेजी आपण बघणार ती म्हणजे राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेच्या संदर्भात. आता मुख्य परीक्षेमध्ये कशा पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग मोजली जात असते. आता बघा इथे प्रश्न संख्या असते ती म्हणजे 150. प्रश्नांना एकच गुण असतो तो म्हणजे 150 प्रश्न आणि 150 मार्क. लक्षात येते, 150 क्वेश्चन साठी 150 मार्क म्हणजे एका प्रश्नाचे गुण आले तुमचे 1. त्यानंतर आता इथे काय सांगितलेलं आहे, इथे निगेटिव्ह मार्किंगचं तत्व असेल 3 चुकीच्या उत्तरांसाठी एका प्रश्नाचे गुण तुम्ही मिळवलेल्या एकूण गुणांमधून वजा होणार. राईट. त्यानंतर आता समजा एखादं उदाहरण घेतलं, एखादा विद्यार्थी आहे ज्याने राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये 150 प्रश्नांपैकी 120 प्रश्न त्याने सॉल्व्ह केले. आता या 120 क्वेश्चन्स पैकी त्याचे 100 प्रश्न बरोबर आले. मग आता 100 पैकी त्याला मार्क किती मिळणार, एका प्रश्नाला 1 गुण आहे, मार्क पण मिळणार 100च, बरोबर. पण मग हे 120 सॉल्व्ह केले, 100 बरोबर आले, 20 चुकलेले आहेत. मग इथे एका मार्काचा रेशो किती आला, 3 चुकलेले आहेत, एका प्रश्नाचे गुण वजा होतील म्हणजे तुमचे 0.33चा इथे रेशो आला. लक्षात येते, कारण एका प्रश्नाचे गुण वजा होतील. मग एका प्रश्नाचे निगेटिव्ह होताना गुण किती येतात, 0.33.
मग 20 गुणिले 0.33 तिथे त्याचे मार्क झाले 6.6. म्हणजे त्याने मिळवलेल्या 100 मार्कांमधून 6.6 मार्क वजा करायचे आणि त्याला 93.4 मार्क्स त्या ठिकाणी स्कोअर आलेला असतो. अशाच पद्धतीने प्रत्येक वेळेला राज्यसेवा असेल, कंबाईन एक्झाम असेल, याचे स्कोअर काउंट केले जातात. आता थोडक्यात जर तुम्हाला एकदा पुन्हा मी सांगितलं, हे बघा आयोगाने जी माहिती दिलेली आहे संकेतस्थळावर ती या पद्धतीने आहे. दुसरी माहिती जर मी तुम्हाला सांगितली की प्रिलिमचा, कंबाईन एक्झामच्या प्रिलिम मध्ये ज्यावेळेस एक प्रश्न तुमचा चुकतो त्यावेळेस 0.25 गुण तुमचे वजा होतात तुम्ही मिळवलेल्या मार्कांमधून. त्यानंतर कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये जर आपण बघितलं, तुमचा एक प्रश्न जर चुकला तर तुमचा प्रत्येक प्रश्नामागे 0.50 गुण तुमचे वजा होतात तुम्ही मिळवलेल्या एकूण मार्कांमधून. राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेचा जर विचार केला तर तिथे एक प्रश्न जर तुमचा चुकला तर तुमचा 0.66 मार्क त्या ठिकाणी वजा होतात तुम्ही मिळवलेल्या एकूण मार्कांमधून. राज्यसेवेच्या मुख्य पूर्व परीक्षेचा सीसॅटचा जो पेपर आहे तिथे मात्र स्कोअर खूप जास्त होऊन जातो. म्हणजे तुमचा एक प्रश्न जर चुकला तर तुमचा 0.83 गुण लागलीच वजा होतात तुम्ही मिळवलेल्या गुणांमधून. आणि ॲज इट इज सेम सिच्युएशन एकूण गुण राज्यसेवा मुख्य परीक्षा, इथे जर तुमचा एक प्रश्न चुकला तर तुमचे एकूण मिळालेल्या गुणांमधून 0.33 म्हणजे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 0.33 गुण वजा होतील तुम्ही एकूण मिळवलेल्या गुणांमधून. लक्षात येते? तर मित्रांनो, या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आता वास्तविक ज्यांना अजूनही समजलेलं नसेल तर मी ही PDF जी आहे ही माझ्या या टेलिग्राम चॅनलवर मी टाकेल. माझं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे दुर्गेश मकवान MPSC. या चॅनलवर तुम्हाला ही PDF पण मिळेल की ज्या अर्थी तुम्हाला सोप्या पद्धतीने निगेटिव्ह मार्किंग कशा पद्धतीने काम करते हे तत्व तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि अनअकॅडमीला तुम्ही जॉईन होऊन व्यवस्थित पद्धतीने तुमचा अभ्यास करू शकतात, कारण या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपाचे कोर्सेस अवेलेबल आहेत. आता लवकरच आपण एक कंबाईन एक्झामच्या पूर्व परीक्षेसाठी रिव्हिजन बॅच घेऊन येतोय आणि या बॅचचा तुम्ही सर्वात जास्त उपयोग करून घ्या. अनअकॅडमीला प्लस सबस्क्रिप्शन घेऊ. लक्षात येतंय मित्रांनो? तुम्हाला या संबंधित काही जरी अडचणी असतील तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात. त्या संबंधित सुद्धा तुम्हाला डिटेल्स मी प्रोव्हाइड करेल. आणि सबस्क्रिप्शन घेत असताना दुर्गेश लाईव्ह जर हा रेफरल कोड तुम्ही वापरला तर संबंधित सबस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट मिळतो. आणि सबस्क्रिप्शन घेण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काही जरी डाऊट्स असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकतात या क्रमांकावर. लक्षात येते? 9890490132 इथे मला तुम्ही संपर्क करून तुमचे डाऊट्स जे आहेत प्लस सबस्क्रिप्शन घेण्याच्या रिलेटेड तुम्ही विचारू शकतात. आणि सोबत तुम्हाला ही जी PDF हवी असेल निगेटिव्ह मार्किंग कशी काम करते तर ती तुम्हाला मिळेल या माझ्या टेलिग्राम चॅनलवर दुर्गेश मकवान MPSC या चॅनलवर. लक्षात येते? या ठिकाणी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली आहे. ठीक आहे फ्रेंड्स, थँक्यू सो मच. भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये. जय हिंद.